हॅलो स्टुडंट, वेलकम टू एसीएल. आज आपण बघणार आहोत क्वाड्रॅटिक इक्वेशनचा थर्ड लेक्चर. ह्याच्या आधी 2 लेक्चर आपले झालेले आहेत, ते तुम्ही बघितलेच असतील. नाव आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे मेथड्स टू फाइंड द सोल्युशन ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. व्हॉट इज मीन बाय द सोल्युशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. क्वाड्रॅटिक इक्वेशनचं सोल्युशन म्हणजे काय. आपण हे बघितलेलं होतं की आपल्याला एक x ची व्हॅल्यू देतात, ती जर व्हॅल्यू आपण त्या इक्वेशन मध्ये पुट केली तर त्याचा आन्सर 0 येतं. सो दॅट इज द सोल्युशन ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. Now, this is the standard form of the quadratic equation. ax square plus bx plus c is equal to 0. ह्याची हायेस्ट डिग्री x ची व्हेरिएबलची 2 आहे, त्यामुळे ह्याचे नंबर ऑफ सोल्युशन पण किती असणार आहेत 2. जेवढी डिग्री असेल तेवढे नंबर ऑफ सोल्युशन्स असतात. क्वाड्रॅटिक इक्वेशनची हायेस्ट डिग्री असते 2, त्यामुळे ह्याचे नंबर ऑफ सोल्युशन्स पण किती असणार आहेत 2. म्हणजे x ची आपल्याला 2 व्हॅल्यू भेटणार आहेत. त्या दोन्ही व्हॅल्यू जर आपण ह्या इक्वेशन मध्ये पुट केल्या तर आपल्याला आन्सर किती येणार आहे 0 येणार आहे. सो there are 3 methods to find the solution of the quadratic equation. First is factorization method, second is completing square method, and third is quadratic formula method. So today we are going to see the first method, that is factorization method. त्याच्यामध्ये आपल्याला एक प्रॉपर्टी लर्न करायची आहे, that is very important property. If the product of two terms is 0, then at least one of them must be 0. This is very important property. Now what is the meaning of this property? If the product of two terms is 0, suppose 2 टर्म दिल्या 2 into something, ह्या दोघांचा प्रोडक्ट 0 असेल तर हा नंबर किती येणार आहे ऑफकोर्स 0च येणार आहे. किंवा डॅश डॅश इंटू 3 इज इक्वल टू 0 दिला आपल्याला, मग ही टर्म आपली किती येणार आहे 0. इथे आपण 1 2 3 असं काही टाकू शकत नाही, इथं फक्त कोणती टर्म येणार आहे 0 येणार आहे. और 0 into 0 काय येणार आहे 0. So from this, if the product of two terms is 0, दोन टर्मचा प्रोडक्ट 0 आहे, then at least one of them must be 0. त्याची एक टर्म काय पाहिजे आपल्याला 0, तरच दोघांचा प्रोडक्ट काय येतो 0 होतो, नाहीतर हा प्रोडक्ट 0 येत नाही. ठीक आहे. सो राईट डाऊन दिस प्रॉपर्टी, पॉज द व्हिडिओ आणि हे सगळं लिहून घ्या. तर आता आपण बघणार आहे फॅक्टरायझेशन मेथड. फर्स्ट मेथड इज फॅक्टरायझेशन मेथड. प्रॅक्टिस 2.2 ने आपण चालू करू. त्याचं पहिलं एक्झाम्पल आहे x स्क्वेअर मायनस 15x प्लस 54 इज इक्वल टू 0. आता इथे बघा x स्क्वेअरचा कोएफिशियंट काहीच नाहीये, म्हणजे किती असतो तिथे 1, तो 1 मी इथे, आणि कॉन्स्टंट टर्म ह्या दोघांचा प्रोडक्ट करायचा 54. किती येणार आहे आन्सर 1 into 54 is 54. नाउ वी हॅव टू फाइंड 2 नंबर्स सच दॅट देअर प्रोडक्ट इज 54. त्यांचा गुणाकार किती आला पाहिजे 54, आणि सम और डिफरन्स इज -15, म्हणजे त्यांची बेरीज किंवा वजाबाकी किती आली पाहिजे -15. ह्याच्यासाठी एक सोपी मेथड सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा 54 कोणत्या कोणत्या टेबल मध्ये येते ते बघा, ते इथे लिहून काढा. 1 into 54 which is equal to 54, 2 into 27 is equal to 54, 3 into 18 is equal to 54, 6 into 9 is equal to 54, 9 into 6 is equal to 54, 18 into 3 is equal to 54, 27 into 2 is equal to 54, and 54 ones are 54. एक्चुअली एवढे लिहिले तरी चालेल, कारण हे खालचे त्याला उलट करून आपण लिहिलेले आहे. नाव हे एवढे नंबर आहे, त्यांचा प्रोडक्ट किती येतोय 54, म्हणजे ह्यापैकीच कोणते तरी आपले फॅक्टर्स आहेत. आता इथे त्यांची सम आपल्याला -15 पाहिजे. आता बघायचं, एक इथं ऍडिशनचा टेबल करायचा आणि इथे सबट्रॅक्शनचा टेबल करायचा. जर 54 मध्ये 1 ऍड केले तर इथे येतात 55. 54 मधून 1 सबट्रॅक्ट केले तर येणार आहे तिथे 53. 27 मध्ये 2 ऍड केले तर येणार आहे 29. 27 मधून 2 सबट्रॅक्ट केले तर इथे येणार आहे 25. 18 मध्ये 3 ऍड केले तर येणार आहे 21. 18 मधून 3 सबट्रॅक्ट केले तर येणार आहे तिथे 15. 6 plus 9 is 15 and 9 minus 6 is 3. साइन देऊ नका, फक्त आता आपण फॅक्टर्स पाहिले. आता इथे आपल्याला 15 पाहिजेत. आता इथे 15 येत नाही, म्हणजे हे आपले फॅक्टर्स नाही येणार. इथे पण 15 येत नाही, म्हणजे हा पण आपला फॅक्टर नसणार आहे. आता इथे 2 ठिकाणी 15 आहेत, म्हणजे आपले फॅक्टर्स आयदर 380 और 69 या दोघांपैकी एक आहे.
आता पुढची स्टेप, इथे -15. आता इथे 18 मधून जर 3 गेले तर आपल्याला 15 भेटतात. आपल्याला सबट्रॅक्शन करायचं आहे. आणि जेव्हा पण आपण सबट्रॅक्शन करतो आपल्याला त्यांचे साइन अपोजिट लागतात. एकाचं साइन प्लस लागतं, एकाचं साइन मायनस लागतं. मग आता इथे जर मी 18 ला, तर खालचं मी पुसून नको, इथे दाखवून दाखवतो. 3 × 18 इज 54. जर 18 ला मी प्लस साइन दिला, 3 ला मायनस साइन दिला, प्लस इंटू मायनस इथे येणार आहे -54. पण इथे साइन आहे 54 चा प्लस, त्यामुळे हा फॅक्टर आपला नाही देणार. आता 6 × 9, 6 × 9 इज इक्वल टू 54. आता 6 आणि 9 यांची ऍडिशन 15 येते. हा फॅक्टर आपल्याला नको, आपल्याला त्यांचे ऍडिशन करायचे. ऍडिशन करायचे म्हणजे दोघांचं साइन आपल्याला सेम पाहिजे. तर साइन सेम असेल तर दोन नंबरचे ऍडिशन होते. +6 + 9, जर इथं मी दोघांना प्लस साइन दिले तर प्लस इंटू प्लस +54 येतात, आणि 6 + 9 हे +15 येतात. पण आपल्याला इथे तर -15 पाहिजे. मग आता इथे दोघांना मायनस साइन देऊन बघू. -6 -9, मायनस इंटू मायनस काय होणार आहे प्लस, म्हणजे यांचा प्रोडक्ट येणार आहे +54. आणि -6 मध्ये -9 जर आपण ऍड केले तर आन्सर येणार आहे आपलं -15. म्हणजे आपले फॅक्टर्स काय येणार आहेत 6 आणि 9. दोघांचे ऍडिशन आपल्याला करायचे, म्हणजे दोघांचे पण साइन काय येणार आहेत मायनस. परत एकदा सांगतो, मायनस इंटू मायनस प्लस होणार आहे, त्यामुळे +54 येणार आहे. -6 प्लस -9 दोघांचे ऍडिशन किती येणार आहे -15x. नाव आपल्याला ही मिडल टर्म आहे, त्याच्या जागी हे दोन फॅक्टर याचे. एक्झाम मध्ये दाखवताना हे प्रेझेंटेशन पण खूप महत्वाचे आहे. फॅक्टर्स येणार आहेत आपले 6 आणि 9, दोघांचे साइन काय येणार आहे मायनस. बघूया आता मग कसं घ्यायचा. एक स्क्वेअर टर्म ऍज इट इज घ्यायची. इन्स्टेड ऑफ -15x वी हॅव टू राईट -6x -9x +54 इक्वल्स टू 0. त्यानंतर दोन दोनचे ग्रुप करायचे. फ्रॉम दिस टर्म व्हॉट इज द कॉमन, इथे x आहे, इथे x² आहे. सो वी हॅव टेकन x कॉमन. त्या x² मधला एक x कॉमन घेतला, म्हणजे इथे एक x राहिला, बिकॉज x × x इज x². x we have taken common, so what is remaining here -6. 9 च्या टेबल मध्ये 54 येतात, 9 6 54, म्हणजे आपण 9 कॉमन घेऊ शकतो. तुम्ही इथे -9 कॉमन घेतला. फ्रॉम दिस टर्म आय हॅव टेकन 9 कॉमन, सो व्हॉट इज रिमेनिंग ओनली x. वी हॅव टेकन -9 कॉमन, मग इथं साइन काय येणार आहे प्लस. आता मायनस साइन घेतलं, मग इथून राहणार आहे मायनस, बिकॉज मायनस इंटू मायनस इज प्लस. 9 आपण कॉमन काढलं, 54 ला जर 9 ने डिवाइड केलं तर इथे येणार आहे 6 इज इक्वल टू 0. ही टर्म आणि ही टर्म ऑलवेज सेम आलीच पाहिजे. बघा, मायनस इंटू मायनस बिकम प्लस. 9 6 54. नाउ फ्रॉम नेक्स्ट these two term take common, so here x minus 6 we have taken common. From this term we have taken x minus 6, मग इथे काय राहणार आहे x. From this whole term we have taken x minus 6 common, मग इथे काय राहणार आहे -9 equals to 0. Now just now we have seen one property. If the product of two terms is 0, then at least one term must be 0. If product of two terms is 0, then one of the term or one of them is 0. आता इथे दोन्ही टर्म मध्ये व्हेरिएबल आहे, so we don't know actually which term is 0. So either this term is 0, that is x minus 6 is equal to 0, or x minus 9 is equal to 0. Now 6 is minus over here. When it goes to or transpose to the right hand side, it will become plus. Therefore x is equal to 6, or similar here x is equal to 9. Now these are the values of x for which if we put this value in this equation, we will get the answer 0. That means therefore x is equal to 6 or x is equal to 9 is the solution of
given quadratic equation, that is x square minus 15x plus 54 is equal to 0. हे आला आपलं आन्सर. आपण बघितलेलं होतं की क्वाड्रॅटिक इक्वेशनची डिग्री 2 आहे, म्हणजे त्याचे रूट्स झिरोज किती येणार आहेत 2. आपल्याला x च्या इथे किती व्हॅल्यूज भेटले 2 व्हॅल्यूज भेटले. तर हे आला आपलं आन्सर. ही मेथड सगळ्यांसाठी करा, रफ मध्ये करायची, पण हे लिहिताना तुम्हाला एक्झाम मध्ये एवढं लिहायचं आहे, हे रफ पेजवर लिहायला पाहिजे तुम्हाला. पॉज करा, व्हिडिओ नोट करा. सो move to the second example. Second example is given x square plus x minus 20. जसं आपण मगाशी बघितलेलं, फर्स्ट x square चा कोएफिशिएंट किती येते 1 into कॉन्स्टंट टर्म किती आहे, टेक दिस अलॉंग विथ द साइन -20. दोघांचं प्रोडक्ट किती येणार आहे -20. सो वी हॅव टू फाइंड टू फॅक्टर्स whose product is -20 and their sum or difference is 1. आता मगाशी गेलो तेच करायचं. कोणत्या कोणत्या टेबल मध्ये 20 येतात. सो 1 into 20 is 20. सेकंड 2 into 10 is 20. Then 4 into 5 is equal to 20. बाकी उलट तेच आहे. 5 4 जा 20, 10 2 जा 20, 21 जा 20. So these are the three factors. Now आपल्याला बघायचे त्यांचे ऍडिशन. इथे ऍडिशनचं करायचं, इथे सबट्रॅक्शन करायचं. 20 प्लस 1 येणार आहे 21. 20 मधून 1 गेला, इथे येणार आहे 19. 10 प्लस 2 येणार आहे 12. 10 मधून 2 गेले, राहणार आहे तिथे 8. 4 प्लस 5 इज 9. 5 मधून 4 गेले, राहिला 1. आता आपल्याला इथे x फक्त पाहिजे. x चा कोएफिशिएंट आहे इथे 1. आता x चा कोएफिशिएंट कधी 1 येतोय, जेव्हा 4 आणि 5 फॅक्टर्स असेल, म्हणजे हे दोन फॅक्टर आपले नाही येणार. These two are not our factors. So what are the our correct factor? 4 and 5. आणि त्यामध्ये पण 1 पाहिजे असेल तर आपल्याला त्यांचं काय करायचं आहे, सबट्रॅक्शन. सो दिस इज नॉट our correct factor, this is our correct answer. ठीक आहे. मग आता 4 आणि 5 पाहिजे. 4 into 5 is equal to 20. आणि 20 चं साइन आहे मायनस. जेव्हा दोनचा प्रोडक्ट, दोन टर्मचा प्रोडक्ट मायनस असतो, बघा, प्लस इंटू मायनस इज इक्वल टू मायनस. म्हणजे एक टर्म आपली पॉझिटिव्ह असणार आहे, एक टर्म आपली निगेटिव्ह असणार आहे. आता पॉझिटिव्ह कोणती, निगेटिव्ह कोणती, ते कसं ठरवायचं, तर ते ठरवायचं ह्या साइनवर. ही ते एक्स साइन प्लस आहे. आपण कधी पण सबट्रॅक्शन करताना बिगर नंबरचं साइन देतो. मग यातला बिगर नंबर आहे 5, म्हणजे 5 चं साइन येणार आहे प्लस. जे साइन इथं असतं ते साइन बिगर नंबरला द्यायचं. द साइन विच इज द कोएफिशिएंट ऑफ एक्स हॅव, दॅट इज द साइन ऑफ द बिगर नंबर. आता एकाचं साइन प्लस आलं, दुसऱ्याचं काय येणार आहे मायनस. आता चेक करा की आपलं आन्सर करेक्ट आहे की नाही. प्लस इंटू मायनस इज मायनस. 4 5 जा 20, हे करायला आपलं करेक्ट. ठीक आहे. 5 मधून 4 गेली, प्लस 5 मधून मायनस 4 गेले, आन्सर आलं +1. जे आपलं करेक्ट आहे. मग आपल्या फॅक्टर्स इथे लिहा, 4 and 5. 4 चं साइन आहे मायनस, 5 चं साइन आहे प्लस. ठीक आहे. नाउ सॉल्व दिस. x square as it is, instead of this middle term we have to add these two factors, -4x plus 5x minus 20 as it is equals to 0. Then make a group of 2. दोघांचे ग्रुप करा. ह्या टर्म मधून कॉमन काय निघतोय x. ब्रॅकेट मध्ये काय राहणार आहे, x स्क्वेअर मधला एक x काढला, इथे राहिला x मायनस एज इट इज 4x मधला x आपण बाहेर काढला, राहिला इथे किती 4 प्लस 5 मी इथून कॉमन काढला, 5x मधला 5 कॉमन काढला, इथे राहणार आहे x मायनस प्लस केला, त्यामुळे इथं साइन सेम राहणार आहे. 20 ला जर आपण 5 ने डिवाइड केलं तर आन्सर येतो 4 इक्वल्स टू 0. क्रॉस चेक करा. 5 into x is 5x, 5 into -4 is -20. मीन्स आवर फॅक्टर्स आर करेक्ट. त्यानंतर इथून कॉमन काय निघतोय, x minus 4. x minus 4 I have taken common. From this term, if I take x minus 4 common, what is remaining here? X. From this term, I have taken x minus 4 common. So what is remaining here? Plus 5 equals to 0.
Now use the property. What is that property? If the product of two terms is 0, then at least one term must be 0. Now आता दोन टर्म आहे त्यांचा प्रोडक्ट 0 असणार आहे. ह्यातली एक टर्म कोणती तरी काय असणार आहे 0 असणार आहे. पण इथं व्हेरिएबल x आहे त्यामुळे आपण सांगू शकत नाही की कोणती टर्म 0 आहे. सो x minus 4 is equal to 0 or x plus 5 is equal to 0. एकतर x minus 4 0 असू शकतो किंवा x minus 5 0 असू शकतो. कोणती पण टर्म यातली 0 येऊ शकते. सो transpose this minus 4 to right hand side, so this will become x is equal to 4, or transpose this x plus 5 to the right hand side, so this will become x is equal to minus 5. Therefore x is equal to 4 or x is equal to minus 5 is the solution of given quadratic equation, that is x square plus x minus 20 is equal to 0. Pause the video and write it down. And the third example आपण बघू. 2y square plus 27y plus 13 is equal to 0. Now here what is the variable here? Our variable is y. Now what is the coefficient of y square? 2. So first term is here 2. What is the constant term? Plus 13. So 2 into 13 पहिल्यांदा करायचं. 13 2s are 26. So we have to find those two numbers or factors whose product is 26 and their sum is 27. मग आता 26 कोणत्या कोणत्या टेबल मध्ये येतात? 1 into 26 is equal to 26. Then 2 into 13 is equal to 26. I guess हे दोनच टेबल मध्ये येतात. एका ठिकाणी ऍडिशन करायची, एका ठिकाणी सबट्रॅक्शन करायचं. 1 plus 26 is 27. 26 मधून 1 गेले 25. 13 plus 2 is 15. 13 minus 2 is 11. आता इथे आपल्याला त्यांचा सम किती पाहिजे? 27. 27 ऍडिशन मध्ये येते म्हणजे फॅक्टर काय येणार आहेत आपले 1 आणि 26 which is equal to 26. दोघांचे ऍडिशन करायचे म्हणजे दोघांचा साइन सेम पाहिजे. इथे चेक करा, इथं पण साइन प्लस आहे, इथं पण साइन प्लस आहे म्हणजे 1 चं पण साइन प्लस येणार आहे, 26 चं पण साइन काय येणार आहे प्लस. प्लस 1 into plus 26 is 26. Plus 1 plus 26 is plus 27. म्हणजे पॉझिटिव्ह आहे त्यामुळे दोघांचं पण साइन काय येणार आहे प्लस. मग पहिला फॅक्टर आला आपला 1, सेकंड फॅक्टर आला 26. त्याला आपण एक काम करू, पॉझिटिव्ह साइन ने दिलं. So instead of 27y we have to put these two factors. 2y square as it is plus 1 into y, that is y, plus 26y plus 13 is equal to 0. दोन चलो कर. From this term what is common? Y. From this 2y square, 1y I have taken common, so what is remaining here? 2y. 2 as it is राहिला, y square मधला एक बाहेर आला मग एक आतमध्ये राहिला. हा y आपण ऑलरेडी बाहेर घेतला म्हणजे इथे किती राहणार आहे y. फ्रॉम दिस टू टर्म आता 26 ला आपण 13 into 2 करू शकतो म्हणजे इथून आपण 13 काढू शकतो आणि इथून पण आपण 13 कॉमन काढू शकतो. सो टेक 13 कॉमन. 26 मधनं 13 काढले, 13 into 2 त्याला आपण 13 काढले म्हणजे इथे राहणार आहे 2y. 13 we have taken already common, so 1 is equal to 0. Next take these two term common, 2y plus 1. 2y plus 1 common काढले इथे राहणार आहे y plus 13 is equal to 0. What is our property? If the product of two terms is 0, then at least one term must be 0. So either 2y plus 1 is equal to 0 or y plus 13 is equal to 0. Transpose 1 to this side, so 2y is equal to minus 1 or y is equal to minus 13. Take this 2 to RHS. आता 2 आणि y मध्ये मल्टिप्लिकेशनचा साइन आहे, 2 इथे मल्टिप्लाय आहे, तिकडे गेल्यावर डिवाइड होणार आहे. Therefore y is equal to minus 1/2 or y is equal to minus 13. Therefore y is equal to minus 1/2 and y is equal to minus 13 is
the solution of given quadratic equation. Positive and negative. So next example is fourth one. 5m square is equal to 22m plus 15. Now here our variable is m. Now remember the standard form. In standard form, ax square plus bx plus c is equal to 0. राइट हँड साइडला 0 आहे. आपल्याला इथे राइट हँड साइडला 0 आणायचे, म्हणजे ह्या दोन्ही टर्म आपल्याला लेफ्ट साइडला घेऊन जायचे. मग इथं काय येणार आहे 5m square as it is. 22m is plus over here, that will become minus on this side. 15 is plus over here, that will become minus on this side, equals to 0. त्यानंतर फर्स्ट टर्मचा कोएफिशिएंट आहे 5. कॉन्स्टंट टर्म आहे आपली -15. 15 5 are -75. So we have to find the factors such that their product is -75 and their sum is -22. Now here the signs are very important. Now 75 कोणत्या टेबल मध्ये येतात तिला 1 into 75 is 75. Then 3 ने जातो. 3 into 25 is 75. 5 into 15 is 75. These are the factors. त्यानंतर आता बघू आपण यांची ऍडिशन आणि सबट्रॅक्शन. 75 plus 1 ते होतात 76. 75 मधून 1 गेले येतात 74. 25 plus 3 is 28. 25 मधून 3 गेले किती येणार आहे 22. 5 plus 15 is 20 and this is 10. Now here we want -22. 22 पाहिजे subtraction मध्ये. So this is not our factor, these are not our factor. Our correct factors are 3 into 25 is equal to 79. Now check it here. The sign of the 75 is negative. So we want here -75. Now when the product is negative, एक टर्म त्यातली निगेटिव्ह असली पाहिजे, एक टर्म त्यातली पॉझिटिव्ह असली पाहिजे. मग यातली एक टर्म पॉझिटिव्ह येणार आहे, एक टर्म निगेटिव्ह येणार आहे. आता ही पॉझिटिव्ह निगेटिव्ह कशी ठरवणार तर ह्या साईनवर. इथं जे साइन असेल ते बिगर नंबरला द्यायचं. आता इथे मायनस साइन आहे, त्यातला बिगर नंबर आहे 25, त्याला येणार आहे मायनस साइन. जो स्मॉलर नंबर आहे त्याला येणार आहे प्लस. बघा पॉझिटिव्ह इंटू निगेटिव्ह इज निगेटिव्ह. 25 3 जा -75. -25 मध्ये जर मी +3 ऍड केले तर आन्सर येणार आहे -22. सो दीज आर आवर करेक्ट फॅक्टर्स. -25 and plus. Now how to solve this? Write this 5m square as it is. Instead of -22m we have to write these two factors. -25m plus 3m minus 15 is equal to 0. Make a group of 2 from this. m we can take common. 5 च्या टेबल मध्ये 25 आहे. 25 आपण लिहू शकतो 5 into 5. त्यातला एक 5 आणि एक m आपण कॉमन काढले. 5m we have taken common. 5 I have taken common from this m square. 1m I have taken common. So what is remaining here? m minus m already we have taken. From this 5 into 5 we have taken 1 5 common. 25 आपण 5 गुणिले 5 लिहितो, त्याचा एक 5 कॉमन काढला म्हणजे इथे राहणार आहे 5. From here plus 3 we have taken common, कारण 3 च्या टेबल मध्ये 15 येतात. इथे किती राहणार आहे m मायनस इथे किती येणार आहे 5. 3 5 are 15 is equal to 0. Then take these two term common. m minus 5 5m plus 3 equals to 0. m minus 5 common काढला, 5 इथे राहिला, m minus 5 काढला plus 3 इथे राहिला. Now we know the property, if the product of two terms is 0, then at least one term must be 0. So here m minus 5 is equal to 0 or 5m plus 3 is equal to 0. So m is equal to plus 5 or 5m is equal to minus 3, or you can write m is equal to minus 3 by 5. Therefore m is equal to 5 or m is equal to minus 3 by 5 is solution of
this equation 5m square is equal to, or minus 22m minus 15 equals to 0. Positive value and negative term. Now fifth example is 2x square minus 2x plus 1 by 2. Now इथे एक फ्रॅक्शन आहे. फ्रॅक्शन हे जर आपण फर्स्ट टर्म आणि ह्याला मल्टिप्लाय केलं तर डायरेक्ट 1 येतो. त्या दोन नंबर काढू शकतो आपण, बट फ्रॅक्शन मध्ये नंतर डिफिकल्ट येतात. सो वी वॉन्ट टू रिमूव्ह दिस 2 फ्रॉम द डिनॉमिनेटर. त्यामुळे आपण काय करणार आहे, मल्टिप्लाय होल इक्वेशन बाय 2. सिंपल करण्यासाठी आपण काय करणार आहे, मल्टिप्लाय होल इक्वेशन बाय 2. पूर्ण टर्मला आपल्याला मल्टिप्लाय करायचं. म्हणजे 2 ने मल्टिप्लाय केले इथे येणार आहे 4x स्क्वेअर, इथे 2 ने मल्टिप्लाय केल्यावर इथे येणार आहे मायनस 4x. इथे 2 ने मल्टिप्लाय केलं काय होणार ते मी डिटेल मध्ये दाखवेन तुम्हाला. आणि 0 into 2 is 0. त्यातले 2 कॅन्सल होणार. मग इक्वेशन काय आली आपली 4x स्क्वेअर मायनस 4x प्लस 1 इज इक्वल टू 0. नाउ x व्हेरिएबल आहे आपला, x स्क्वेअरचा कोएफिशियंट आला 4, कॉन्स्टंट टर्म आली 1, त्यांचा प्रोडक्ट आला 4. सो वी वॉन्ट टू फाइंड टू नंबर्स हुज प्रोडक्ट इज 4 and their sum is minus 4. मग आता 4 कोणत्या कोणत्या टेबल मध्ये येतात, 1 into 4 is equal to 4, 2 2s are 4, 4 plus 1 येतात 5, 4 minus 1 हे addition आली, subtraction 4 minus 1 is 3, addition 2 plus 2 is 4, 2 minus 2 is 0. आता इथे आपल्याला 4 पाहिजे, म्हणजे आपले करेक्ट फॅक्टर्स काय येणार आहेत, 2 into 2. But what is the sign of the 4 here? मायनस. आणि 1 चं साइन आहे प्लस, म्हणजे त्यांची सम आपल्याला मायनस पाहिजे. म्हणजे दोघांचे साइन कसे येणार आहेत, सेम, -2 -2. और मायनस इंटू मायनस आले प्लस, आणि 2 into 2 आले प्लस 4. आणि -2 मध्ये जर मी प्लस -2 ऍड केले, मायनस मायनस प्लस होतो, पण साइन काय येतं मायनस, म्हणजे आन्सर येणार आहे -4. सो व्हॉट आर द आवर करेक्ट फॅक्टर्स, -2 and -2. So this 4x square as it is, instead of minus 4x we have to write minus 2x minus 2x plus 1 is equal to 0. From this term इथून काय कॉमन निघतोय, 4 ला आपण 2 into 2 लिहू शकतो, x स्क्वेअर पण लिहू शकतो. म्हणजे इथून 2x कॉमन काढला, 4 मधनं 2 कॉमन काढला, राहिला 2, x स्क्वेअर मधला 1x काढला, राहिला इथे x, आणि 2x आपण ऑलरेडी कॉमन काढला, म्हणजे इथे काय राहणार आहे -1, 0 राहत नाही, इथे राहणार आहे -1. आधी इथे 1 आहे, इथे -2x आहे, दोघांमध्ये काहीच कॉमन नाही. पण ह्या 2x ला आपण 2x into 1 असं लिहू शकतो, म्हणजे इथं पण 1 आहे, इथे पण 1 आहे, त्यामुळे आपण कॉमन काढला -1. -1 कॉमन काढला, म्हणजे इथे राहणार आहे +2x, आणि इथून -1 कॉमन काढला, म्हणजे इथे राहणार आहे -1 इक्वल्स टू 0. क्रॉस चेक कसं करायचं, प्लस इंटू मायनस इज मायनस, 2x into 1 is 2x, मायनस इंटू मायनस इज प्लस, 1 into 1 is 1. ठीक आहे. नेक्स्ट हे दोन टर्म कॉमन काढा, 2x minus 1, 2x minus 1 कॉमन काढला, इथे राहिला 2x minus 1 equals to 0. Use the property, if the product of two terms is 0, then at least one term must be 0. म्हणजे 2x minus 1 is equal to 0 or 2x minus 1 is equal to 0. So 2x is equal to 1 or 2x is equal to 1. So x is equal to 1 by 2 or x is equal to 1 by 2. म्हणजे इथे आपले दोन आन्सर आले, x is equal to 1 by 2 and 1 by 2. Now here roots are same. म्हणजे याचे रूट्स कसे आलेत आपले इक्वल, मग डायरेक्ट लिहिताना फक्त एकदा नाही यायचे, दोन्ही पण रूट करेक्ट आहे. सो x is equal to 1 by 2 or x is equal to 1 by 2 is solution of 2x square minus 2x plus 1 by 2 equals to 0. This is our answer. Pause the video and note it down. Now, example number 6. 6x minus 2 by x is equal to 1.
फ्रेंड्स, दिस इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. 100 डिग्री वन आहे तर डिनॉमिनेटर मध्ये x आहे. मग ह्याला कसं सॉल्व्ह करायचं? फर्स्ट convert this equation into the quadratic equation. Now how to convert this? Now here in the denominator we have x. We want to remove this denominator. Then how to remove the denominator? Multiply whole equation by x. So multiply whole equation by x. माझा इथे 6x आपण कशाने मल्टिप्लाय करणार आहे? x. माइनस 2 by x ला कशाने मल्टिप्लाय करणार आहे? x. 1 is also multiplied with the x. Now 6x into x becomes 6x square. Now this x get cancelled with this x. So here what is remaining? Minus 2 is equal to 1 into x is x. Now in standard form ax square plus bx plus c is equal to 0. आपल्याला इथे equal to 0 आणायचं आहे. So we have to transpose this x to the left hand side. Therefore 6x square minus x minus 2 is equal to 0. x चा साइन प्लस आहे, इकडे आला काय झालं? मायनस झालं. So this is our required quadratic equation. Now here x square चा coefficient आहे 6. Constant term आहे minus 2. त्यांचा प्रोडक्ट किती येणार आहे? minus 12. So we have to find two numbers whose product is minus 12 and their sum is minus 1. कोणते कोणते फॅक्टर्स आहेत बघा आता. 12 कोणत्या कोणत्या टेबल मध्ये येतात? 1 into 12 is 12. 2 into 6 is 12. 3 into 4 is also 12. बाकी उलटच आहे. 4 3 जा 6 2 जा 12 1 जा. सो त्यांचे आपल्याला ऍडिशन किंवा सबट्रॅक्शन किती पाहिजे? minus 1. इथे 1 असतो, साइन त्याचं मायनस आहे. 12 plus 1 is 13. Addition. 12 minus 1 is 11. 2 plus 6 is 8. 6 minus 2 is 4. 3 plus 4 is 7. 4 minus 3 is 1. आपल्याला इथं फॅक्टर किंवा त्यांची ऍडिशन किती पाहिजे? 1 पाहिजे. मग 1 असलेलं करेक्ट फॅक्टर्स कोणते आहेत? 3 and 4. So I write here 3 and 4. Now how to select the sign? इथे पण मायनस आहे, इथे पण मायनस आहे. आता यांचा प्रोडक्ट मायनस आहे म्हणजे एक टर्म त्यातली काय पाहिजे? आपली निगेटिव्ह पाहिजे. आता यातली कोणती टर्म? एक टर्म निगेटिव्ह आहे, एक टर्म पॉझिटिव्ह आहे, कारण प्लस इंटू मायनस काय येणार आहे? मायनस येणार आहे. यातली कोणती टर्म निगेटिव्ह असणार आहे? काय सांगितलं मगाशी? दोज नंबर विच इज बिगर. जो ग्रेटर नंबर आहे तो ह्यातला काय असणार आहे? निगेटिव्ह असणार आहे. तो कशावरून बघितला आपण? ह्या साईनवर. इथे जे एक्स कोएफिशियंटचा साइन आहे ते नंबर आपण बिगर नंबरला द्यायचो. इथे साइन आहे माइनस, बिगर है यातला 4. सो 4 हैज अ माइनस साइन, 3 हैज ए प्लस साइन. क्रॉस चेक करा. प्लस 3 इंटू माइनस 4 प्लस इंटू माइनस इज माइनस. 3 4 जा इज 12. त्यानंतर त्याचे ऍडिशन बघायचे आपल्याला. प्लस 3 मध्ये जर मी माइनस 4 ऍड केले, माइनस 4 म्हणून 3 केले, राहिले किती? माइनस 1. माइनस 1 माइनस 2. करेक्ट. minus 12 आपल्याला पाहिजे ना प्रोडक्ट? minus 12. So these are our correct factors. Now 6x square as it is minus, instead of this factor we have to write this factor. Instead of this middle term we have to write this factor. पहिल्यांदा लिहिणार आहे मी 3x minus 4x minus 2 is equal to 0. प्रोडक्ट -12 आहे, त्यामुळे इथे -2 असेल तर चालेल. ह्या दोघांचा प्रोडक्ट आपल्याला चेक करायचा आहे. तो किती येणार आहे? -12. मेक द ग्रुप ऑफ 2. इथून कॉमन निघतो 3x, कारण 6 3च्या टेबलमध्ये येतात. 6 मध्ये 3 कॉमन काढले म्हणजे इथे मल्टिप्लिकेशन होतं. इथे राहणार आहे 2. x स्क्वेअर मध्ये x काढले, इथे राहणार x प्लस 3x वी हॅव ऑलरेडी टेकन कॉमन, सो हियर 1 मायनस. आता इथून कॉमन मायनस साइन आपण कॉमन काढला म्हणजे दोघांचे साइन प्लस येणार आहे. 4x आहे, इथे 2 आहे म्हणजे मी 2 कॉमन काढला. 4 मधला 2 कॉमन काढला, इथे राहणार आहे 2x. 2 ऑलरेडी कॉमन काढला, इथे राहणार आहे प्लस 1 इज इक्वल टू 0. क्रॉस चेक कसं करणार? प्लस इंटू मायनस इज मायनस. 2 into 2x is minus 4x. Plus into minus is minus. 2 1 जा minus 2. म्हणजे आपले फॅक्टर्स करेक्ट आहेत. त्यानंतर हे दोन कॉमन काढा. 2
2x plus 1 कॉमन काढले इथे काय राहणार आहे 3x minus 2 is equal to 0. Now use the property, if the product of two terms is 0, then at least one term must be 0. So 2x plus 1 is equal to 0 or 3x minus 2 is equal to 0. निकालचं होतो पुढे. Now take this 1 to the right hand side, so 2x is equal to minus 1 or 3x is equal to plus 2. Minus at इथे plus आला. So x becomes 2 multiply तिकडे divide होणार minus 1 by 2 or x becomes here 2 by 3. 3 इथे divide झाला. Therefore x is equal to minus 1 by 2 or x is equal to 2 by 3 is solution of given quadratic equation. This is our solution. Pause the video and note it. हाँ, मित्रांनो आता आपण बघणार आहोत example number 7. Root 2x square plus 7x plus 5 root 2 is equal to 0. Now this is an activity. This is given to you. आता ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होतो रूटचं एक्झाम्पल आहे त्यामुळे बरेच मुलं गोंधळतात. सो डोंट गेट कन्फ्यूज. एकदम इझी एक्झाम्पल आहे. जसे आपण स्टेप फॉलो करतो त्याच आपल्याला फॉलो करायचे. पहिल्यांदा ह्या टर्मचा कोएफिशियंट आहे रूट 2. कॉन्स्टंट टर्म आपली आहे 5 रूट 2. या दोघांचं प्रोडक्ट करायचं आहे. सो 5 ॲज इट इज root 2 into root 2, square root of 2 into square root of 2 becomes 2. So 5 2s is 10. So we want to find two numbers whose product is 10 and their sum is 7. Now example easy आहे. 5 2s are 10 आपल्याला माहिती आहे आणि 5 plus 2 किती येतात 7 येतात. So directly write the factor 5 and 2. ठीक आहे. So instead of this 7x we have to write here 5x and 2x. Now from here x कॉमन निघतोय बघा. रूट 2 आहे इथे 5 आहे. ह्यातून काही कॉमन निघत नाही म्हणजे इथून कॉमन काय निघतोय फक्त x. त्यातला एक x मी काढला इथे राहणार आहे रूट 2x. त्यातला x मी कॉमन काढला इथे राहणार आहे प्लस 5. नाउ हियर 2 ला आपण लिहू शकतो रूट 2 into रूट 2 स्क्वेअर रूट ऑफ 2 into स्क्वेअर रूट ऑफ 2. यातला आपण एक स्क्वेअर रूट ऑफ 2 कॉमन काढला. एक स्क्वेअर रूट राहिला इथे येणार आहे रूट 2x. नाउ हियर यातला आपण स्क्वेअर रूट 2 कॉमन काढला इथे किती राहणार आहे प्लस 5. हे दोन कॉमन काढले रूट 2x प्लस 5. इथे राहिला x इथे राहिला प्लस रूट 2. अगेन हियर if the product of two terms is 0, then at least one term must be 0. मग इथं काय येणार आहे रूट 2x plus 5 is equal to 0 or x plus root 2 is equal to 0. Now ह्याला डायरेक्ट आपण लिहिला राईट साइडला घेतला मायनस झाला. इथे काय येणार आहे x is equal to plus 5. तिथे गेल्यावर काय होणार आहे राईट हँड साइडला minus 5 स्क्वेअर रूट ऑफ 2 मल्टिप्लाय इकडे आलो काय होणार आहे डिवाइड होणार आहे. So this is our answer. Therefore minus 5 by root 2 and minus 2 are the roots of the given quadratic equation. Pause the video and note it down. Now example number 8. 3x square minus 2 root x root 6x plus 2 is equal to 0. Now again same method we have to use. फर्स्ट टर्मचा कोएफिशिएंट आहे 3. लास्ट टर्म आपली आहे 2. दोघांचा प्रोडक्ट येतो 6. सो वी हॅव टू फाइंड टू नंबर्स whose product is 6 and their sum is minus 2 root 6. Now here 2 root 6 आहे. आता हे अधिक 2 root 6 कशा येणार रूट 6 प्लस रूट 6 किती येणार आपले 2 root 6. ठीक आहे. आणि रूट 6 into रूट 6 किती येणार आहे square root of 6 into square root of 6, that will become 6. मग ह्याच्यावरून आपले फॅक्टर्स काय येणार आहे square root of 6 and square root of 6.
नाव 3 टू जा +6 आपल्याला इथे साइन पाहिजे, पण इथे आपल्याला मायनस पाहिजे. We know that the product of two terms is positive when both terms are either positive or either negative. म्हणजे जर दोन्ही पॉझिटिव्ह असतील तरच हा प्लस येणार किंवा दोन्ही निगेटिव्ह असतील तरच हा प्लस येणार. ठीक आहे, मग साइन काय येऊ शकतात, आयदर प्लस प्लस और मायनस मायनस. मग आता यातले कोणता साइन करेक्ट आहे? ही जे सबट्रॅक्शन आहे ऍडिशन त्यांची निगेटिव्ह साइन आहे, त्याला निगेटिव्ह साइन आहे. आणि ह्याचं पण साइन काय पाहिजे आपल्याला, मायनस, आणि ह्याचं पण साइन काय पाहिजे आपल्याला, मायनस. म्हणजे करेक्ट फॅक्टर काय येणार आहे आपले, -√6 -√6. सॉल्व करायचं आहे आपल्याला हे. तर x² ॲज इट इज. Instead of this, we have to put this -√6x -√6x plus 2 equals to 0. कॉमन करायचं आपल्याला. आता इथे कॉमन कसं करणार, तर बघा याला √3 into √3 मी लिहिला, x² ॲज इट इज, मायनस √6 ला मी असं लिहिलं, √3 into √2 x. सगळ्यांना स्क्वेअर रूट साइन मध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. इथे पण सेम, √3 into √2x प्लस 2 ला कसं लिहिणार आहे, √2 into √2 equals to 0. √3 into √3 is 3. √3 into √2 is √6. √2 into √2 is 2. असं आपण याला सिम्प्लिफाय केलं. नाव ह्या दोन टर्म कॉमन करायचं, ह्या दोन टर्म मधून आपल्याला कॉमन करायचं. नाव इथे √3 आहे, इथे एक √3 आहे, म्हणजे √3 कॉमन निघतोय. इथे x आहे, इथे x² आहे, म्हणजे x कॉमन निघतोय. एक √3 आपण कॉमन काढला, इथे राहिला हा √3. x² मधला एक x कॉमन काढला, इथे राहणार आहे x मायनस √3 कॉमन काढलाय, x कॉमन काढलाय, इथे किती राहिला √2. सिमिलरली मायनस साइन कॉमन काढला. आता इथे बघा, इथे √2 आहे, इथे पण √2 आहे. कॉमन काय निघतं, फक्त √2. √2 कॉमन काढलाय, राहणार किती इथे √3 into x मायनस. आता मायनस साइन का, कारण मायनस इंटू मायनस काय होणार आहे, प्लस. वी हॅव टेकन मायनस साइन, इथं कॉमन घेतले. आता √2 आपण ऑलरेडी एक कॉमन काढला, म्हणजे इथे x √2 राहिला, इक्वल्स टू 0. त्यानंतर ह्या दोन टर्म कॉमन घ्या, √3x -√2 इंटू √3x -√2 इक्वल्स टू 0. नाव कोणती प्रॉपर्टी यूज करणार इथे, इफ द प्रोडक्ट ऑफ टू टर्म्स इज 0, then at least one term must be 0. So √3x -√2 is equal to 0, or √3x -√2 is equal to 0. Take this to RHS. So √3x is equal to √2, or √3x is equal to √2. आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची आहे. हा इथे मल्टिप्लाय इथे रेग्युलर डिवाइड होणार आहे. सो x is equal to √2 by √3, or x is equal to √2 by √3. So this is our solution. This is required solution. ठीक आहे, प्रॉब्लेम खूप इझी आहे, फक्त कन्वर्जन आपल्याला करता आलं पाहिजे. पॉज द व्हिडिओ and note it down. Now example number 9. 2m into bracket m minus 24 is equal to 30. First multiply this. 2m into m is 2m square, plus into minus is minus. 24 2s are 48m, 50 plus है हिला लोग का होना है minus, equals to 0. Now this is in our standard form. Here our variable is x, our the degree, sorry, m, and their highest degree is 2. So this is our quadratic equation. Now first term m square चा coefficient आहे 2, constant term आहे -50, त्यांचा product येतो -100.
So we have to find two numbers whose product is 100 and their sum or difference is minus 48. Answer is आहे 52 चा 100, 50 मधून 2 गेले किती राहणार आहे 48. So first is 2 and second is 50. आता ते साइन द्यायचं आपल्याला 100 त्यांचा प्रोडक्ट मायनस आहे म्हणजे एक टर्म आपल्याला पॉझिटिव्ह पाहिजे एक टर्म आपल्याला निगेटिव्ह पाहिजे तरच त्यांचा प्रोडक्ट काय येणार आहे निगेटिव्ह येणार आहे. आता कोणाला पॉझिटिव्ह द्यायचा कोणाला निगेटिव्ह द्यायचा त्यासाठी आपण काय करतो ह्याचं साइन बघतो जो लिनियर कोएफिशिएंट टर्म आहे त्याचं साइन बघतो ह्याचं साइन आहे मायनस हे साइन द्यायचं आपल्याला बिगर नंबरला. सो -50 + 2 क्रॉस चेक करा पॉझिटिव्ह इंटू निगेटिव्ह इज निगेटिव्ह 52 चा 100 -50 मधून +2 गेले राहणार इथे आपले -48. Now instead of this -48 we have to write these two factors. So 2m square as it is plus 2m minus 50m minus 50 is equal to 0. From here we have taken 2m common. So what is remaining? m plus 1. 2m common काढले इथे 1 राहणार. From here we have taken -50 common काय राहणार इथे m plus 1 is equal to 0. Take m plus 1 common. So here remain 2m minus 50 is equal to 0. What is the property? If the product of two terms is 0, then at least one term must be 0. That is m plus 1 is equal to 0 or 2m minus 50 is equal to 0. So m is equal to -1 or 2m is equal to 50. To multiply तिकडे गेल्यावर डिवाइड होणार. So m is equal to 50/2 which is equal to 25. Therefore m is equal to -1 or m is equal to 25 is solution of given quadratic equation. Note it down. Now example number 10. 25m square is equal to 9. Now here first take this term to right hand side, make it equal to 0. मग काय येणार इथे 25m square minus 9 is equal to 0. now इथे लिनियर टर्म नाहीये मधली टर्म जी असते m च्या कोएफिशिएंट ती नाहीये त्यामुळे आपण जी आतापर्यंत मेथड बघितली आहे त्या मेथड आपण इथे यूज करू शकत नाही. सो हियर वी हॅव टू यूज डिफरंट मेथड because one term is 0 here. आपला स्टँडर्ड फॉर्म आहे ax² plus bx plus c is equal to 0. ही टर्मच नाहीये त्याच्यामध्ये त्यामुळे ऍडिशन सबट्रॅक्शन काय येणारच नाहीये. तो आलं तर किती असणार आहे b ची व्हॅल्यू 0 असणार. b ची व्हॅल्यू इथे 0 आहे त्यामुळे आपण त्या मेथड्स यूज करू शकत नाही. मग इथे आपल्याला दुसरी मेथड यूज करायची. आता 25m² minus 9 ह्याला आपण सिम्प्लिफाय कसं करू शकतो. 25 ला आपण 5² लिहू शकतो. आता इथं 5m ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हणजे 25m². 5 चा स्क्वेअर किती होणार आहे 25. m स्क्वेअर किती होणार आहे m² मायनस 9 कशाचा स्क्वेअर आहे 3 चा स्क्वेअर. मग इथं काय येणार आहे 3² is equal to 0. नाव 26 असताना आपण एक आयडेंटिटी केलेली होती a² minus b². What is that identity? a plus b into a minus b. That identity we have to use here. This is our a, this is our b. Their square मध्ये minus चा साइन आहे म्हणजे a² minus b² is equal to a plus b into a minus b. आता इथे आपला a काय येणार आहे 5m, b काय येणार आहे 3. सो याला आपण सिम्प्लिफाय जर केले युजिंग दिस आयडेंटिटी काय येणार आहे a plus b म्हणजेच काय येणार 5m plus 3 into a minus b म्हणजेच काय येणार आहे 5m minus 3 equals to 0. Now use the property. If the product of two terms is 0, then at least one term must be 0. So 5m plus 3 is equal to 0 or 5m minus 3 is equal to 0. So here 5m is equal to minus 3 or 5m is equal to plus 3. Minus a plus a. So m is equal to minus 3 by 5 or
m is equal to 3/5 is our solution. Pause the video and note it down. Now, 11th example, 7m square is equal to 21m. Now, first take this to the RHS. इधर आपल्याला 0 आणायचं आहे. कसं लिहिणार याला? 7m square ह्याचं साइन इथे प्लस आहे. इकडे आला तो काय होणार आहे? -21m is equal to 0. Now here the constant term is 0. म्हणजे त्याचा प्रोडक्ट 0 येतो. आपण तो ऑलरेडी ज्या मेथड यूज केला फर्स्ट प्रॉब्लेम मध्ये ते आपण इथे यूज करू शकत नाही. सो इथे आपल्याला एक वेगळी मेथड यूज करायची आहे. आता इथे ह्या दोन टर्म मधून कॉमन काय येतो ते चेक करायचं आहे. 7m स्क्वेअर आहे इथे -21m इथे आहे. म्हणजे 7च्या टेबलमध्ये 21 येतात. ह्याला आपण 3 × 7 लिहू शकतो. म्हणजे 7 कॉमन निघतोय. m स्क्वेअर आहे इथे m आहे म्हणजे m पण कॉमन निघतोय. सो टेक 7m कॉमन. 7 कॉमन काढला. m स्क्वेअर मधला एक m कॉमन काढला. इथे राहिला m मायनस 21 ला आपण लिहितो 7 × 3. त्यातला 7 ऑलरेडी कॉमन काढला म्हणजे इथे राहणार आहे 3. m कॉमन काढलाय इक्वल टू 0. नाउ इफ द प्रोडक्ट ऑफ टू टर्म्स इज 0, तर इथे ही एक टर्म आहे आणि ही एक टर्म आहे. इफ द प्रोडक्ट ऑफ टू टर्म्स इज 0, then at least one term must be 0. Therefore 7m is equal to 0 or m minus 3 is equal to 0. 7 multiply तिकडे गेल्यावर डिवाइड होणार आहे. 0 divided by 7 is 0 only. Therefore m is equal to 0 or m is equal to 3 are the roots लिहा, solutions लिहा किंवा zeros लिहा. All are correct. Roots of given quadratic equation. Pause the video and note it down. Now, last example from this practice set, m square minus 11 is equal to 0. Now, मागाशीच आपण बघितलेलं a square minus b square ही आयडेंटिटी कशी यूज करायची. Here we have to use the same identity. आता इथे m square ला आपण लिहिलं तो आहेच. पण हा कशाचा स्क्वेअर आहे? 11 कशाचा स्क्वेअर आहे? 11 ला आपण कसं लिहू शकतो? √11 × √11. So this is the square root of 11 is equal to 0. स्क्वेअर रूट मध्ये 11 आहे, त्याचा जर आपण स्क्वेअर केला तर आपल्याला आन्सर काय येणार आहे? 11. नाउ यूजिंग आयडेंटिटी, कोणती आयडेंटिटी यूज करणार आहे? a square minus b square. What is that identity? a plus b into a minus b. So this can be written as m plus √11 into m minus √11 equals to 0. Now we know that if the product of two terms is 0, then at least one term must be 0. So either this term is 0, that is m plus √11 is equal to 0, or m minus √11 is equal to 0. Therefore m is equal to plus minus √11 or m is equal to minus plus √11 are roots of given quadratic equation. Pause the video and note it down. मित्रांनो, हा झाला आपला प्रॅक्टिस सेट 2.2. ह्या व्हिडिओच्या बरोबर खाली मी एक लिंक दिलेली आहे. त्यावर तुम्हाला होमवर्क साठी बरेच एक्झाम्पल होतील. तुम्ही तो होमवर्क सॉल्व्ह करा आणि मला व्हॉट्सअप करा. थँक्यू.